नाव घेतल्याबरोबर आलं की नाही तोंडाला पाणी। लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना आवडणारी चमचमीत अशी कोळंबीची रस्सा भाजी आज मी परब किचनमध्ये घेऊन आली आहे। नमस्कार, मी सरोज। परब किचनमध्ये चला करूया सुरुवात कोळंबीच्या रस्सा भाजीला। हा कोळंबीचा एक वाटा मी मार्केटमधून घेऊन आली आहे। त्याला मी साफ केलंय। कोळंबी कशी साफ करायची ह्याचा व्हिडिओ आम्ही ह्या अगोदर परब किचनमध्ये टाकला आहे। त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही नक्की पाहून घ्या। ह्याच्यामधला जो धागा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा असतो। त्यानंतर मी याला 10 ते 15 मिनिटं मॅरिनेट करायला ठेवलं, हळद मीठ लावून। कोळंबीचा मसाला बनवण्यासाठी हे मी 2 मीडियम आकाराचे कांदे चिरले आहेत, 2 मीडियम आकाराचे टमाटर, थोडीशी हिरवीगार कोथिंबीर, 7-8 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ह्याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे। आता आपण कोळंबी मसाल्यासाठी लागणाऱ्या वाटणाच्या सुरुवातीसाठी मी एक गॅसवर पॅन ठेवला आहे। पॅन चांगला तापला, आता त्यामध्ये थोडंसं तेल। आता तेल तापलं आहे, आपण यामध्ये कांदा फ्राय करायला घालून घेऊया। कांदा आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, थोडासा मऊ होईपर्यंत। कांदा तेलात पटकन शिजण्यासाठी आपण थोडंसं चिमूटभर मीठ घालूया। आता कांदा आपला थोडासा ट्रान्सपरंट झाला आहे, जसं मी अगोदर सांगितलं आपल्याला थोडासा लालसर करून घ्यायचा आहे। आता त्यामध्ये आपण टोमॅटो घालूया, तेही आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घेऊया। कांदा नरम होईपर्यंत आणि टोमॅटोसुद्धा थोडासा नरम होईपर्यंत। आपला गॅस हा मध्यम आचेवर असला पाहिजे। आता यामध्ये आपण लसूण आणि आलं हेही परतवून घेऊया। आता सर्वात शेवटी आपली हिरवीगार कोथिंबीर। कोथिंबीरीचा वापर जास्तीत जास्त करावा, आरोग्यासाठी खूप चांगलं असतं। आता आपलं हे वाटण तयार झालेलं आहे, ते थंड होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। थंड झाल्याशिवाय आपण मिक्सरला बारीक पेस्ट करू नाही शकत, कारण जर आपण लावली पेस्ट तर ते मिक्सरमधनं पूर्ण बाहेर येतं। म्हणून वाटण हे नेहमी थंड झाल्यावर मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यावी। आता गॅस बंद करून घेऊया आणि ह्या प्लेटमध्ये मी हे वाटण थंड होण्यासाठी काढून घेते। आता हे आपलं वाटण तयार झालंय कोळंबी रश्श्याचं, असं बारीक आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय। आता कोळंबी रश्श्याच्या फोडणीसाठी मी पॅन गॅसवर ठेवून गॅस पेटवत आहे। आता पॅन थोडासा गरम झाला की आपण त्यामध्ये तेल घालूया। फोडणीसाठी तेल घालून घेऊया, 2 मोठे चमचे, म्हणजे छान अशी तरी येईल। तेल गरम झालंय, त्यामध्ये आपण ही लसूण ठेचून घेतलेली आहे ती फोडणीला घालतोय। आता ती लसूण थोडीशी तेलात परतवून घ्यायची। नेहमी लसूण ही ठेचलेलीच घालावी, त्यामुळे चव खूप छान लागते। आता बघा थोडीशी आपली लसूण लालसर झाली। आता त्यामध्ये आपण हे वाटण घालून घेऊया। आपण हे वाटण तेलात परतवून घेणार आहोत। माझा गॅस लोवर आहे, तर मी ही ग्रेव्ही तेलात अशी परतवून घेते जपून, कारण तेलात परतवताना पाणी असल्यामुळे थोडंसं आपल्या हातावर उडतं। आता ह्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे। मी एकच मसाला वापरणार आहे, तो म्हणजे आमचा मालवणी घरगुती मसाला। तो मसाला वापरला की दुसरा मसाला घालायची गरज नाही वाटत, कारण त्याच्यामध्ये 21 खडे मसाले असतात आणि 3 प्रकारच्या मिरच्या। आता अर्धा चमचा हळद, परब किचन खास मालवणी मसाला 2 चमचे। आता तोही आपल्याला मसाल्यामध्ये परतवून घ्यायचा आहे। आता 1 मिनिट मसाला परतवून झाला की आता आपण ह्याच्यामध्ये कोळंबी घालून घेऊया। ह्या कोळंबीमध्ये तुम्हाला हवं असल्यास बटाटेही घालू शकता। थोडंसं आपण अर्धा मिनिट परतवून घेऊया। कोळंबी शिजायला जास्त वेळ नाही लागत, 5 मिनिटांमध्ये शिजते। आता आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी असेल त्यानुसार यामध्ये आपण पाणी घालून घेऊया। मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी मी वापरते। ह्यामध्ये अर्धा ग्लास जवळजवळ पाण्याचा वापर केला आहे मी। छान बघा याला असा कलर आलेला आहे ग्रेव्हीला। आता ग्रेव्हीला पटकन कड येण्यासाठी आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया। आपला गॅस हा मीडियम फ्लेमवर असू दे। आता ह्याला चांगला असा कड आलाय। मी नेहमी याच्यामध्ये कड आल्यानंतर आम्ही कोकम घालतो आणि चवीपुरतं मीठ।
ही जी कोळंबी रस्स्याची ग्रेव्ही तयार होणार आहे ती 2 ते 3 माणसांसाठी पुरेल. थोडंसं ढवळून घ्यायचं असं, म्हणजे सगळीकडे मीठ आणि कोकम लागतं. मी पुन्हा एकदा कोळंबी रस्स्याला कड काढून घेते. आता आपली कोळंबी शिजली आहे का पाहूया. अशी पटकन मोडते म्हणजे आपली कोळंबी चांगली शिजली आहे. जसं मी अगोदर पण सांगितलं, कोळंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता आपण गॅस बंद करूया. अशी ही झटपट होणारी कोळंबी रस्स्याची रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. आणि हो, परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मजेत राहा, घरी सुरक्षित राहा.